हे बघा ह्या इथं आपण नवीन लावलेल्या ह्या केळीच्या इथे. आता ह्या पहिल्यांदाच आपण काढतोय. 4 भाज्या आहेत. किती भाज्या आहेत? 4. हे बघ 1 2 3 5 भाज्या आहेत. 1 2. थोडीशी तब्येत माझी ना आज डाऊन आहे त्याच्यामुळे. पण तुळशीचं लग्न होतं ना तेव्हा पाऊस भरपूर चालू होता. बघितलं आजचा पोरगा मला घाबरवते बघ. ती बघ तिकडे आहे चुलीजवळ आहे. चला आज भाजी काढायचा दिवस आहे. तशी अधूनमधून काढतोच भाजी. माकडांच्या भीतीने जशी तयार होईल तशी अधूनमधून काढली जाते. आज बघू. वालीच्या शेंगा ना तयार झाल्यात त्या काढायच्यात. ते नको ठेवा दे. हे बघा ह्या इथं आपण नवीन लावलेल्या ह्या केळीच्या इथे. आता ह्या पहिल्यांदाच आपण काढतोय. थोडं थोडं. हे बघा इथे नाही हे पहिलेच आहे ना आपलं. तिकडच्या कोवळ्या त्या पण आहेत तेव्हा तिकडे तेव्हा ह्याच्या हाताखाली तेव्हा. ह्याता ना पाऊस गेल्यानंतर ह्या लावल्या होत्या आणि चांगले धरले बघा. मिरची काढून घे पहिला एक बाजूला. कुठली? केवढी मोठी मिरची. थांब 1 मिनिट. ह्या बघा शेंगा काढ बघा शेंगा. आणि हे रोप बघा हे असंच आपलं मरता मरता जगतं ना तसलं हे रोप मिरचीचं जगलं ते लावलं. आणि ह्या बघा ह्या मिरच्या आपल्या जगेल अशी आशा पण नव्हती. ती पण काढ ना तिकडची आहे ती. तुम्हाला ह्याला कामाला तळायला होतील. तिखट किती आहे काय ते कळेल ना. हे वेगळेच मिरच्या जगले तीच मोठी गोष्ट आहे ना. हे बघा ही 3 रोपं हा एकदम हे झाली होती वीक झाली होती. बघूया पण आहे जगलं बाबा. ह्या पण काढ सगळ्या काढ. कोवळ्या वगैरे सगळं काढूया. आता जरा माकडांची भीती वाटते त्याच्यामुळे. भाजी किती लागते. हा मग त्या दुसरी जोडीला कडधान्यावर विजायला काय होऊन जातं काय एवढं काय हे नाही. त्यात कांदा टॅमॅटो टाकला का मस्त अशा तयार होतात. अजून असतील बघ तिकडे खालच्या साईड पण काढ. खालची काढून घेऊया. हां तिकडे खालच्या साईडला पण बघा तिकडे समोर आहेत ना लावलेल्या तिथे पण तयार झाल्यात थोड्याशा. काढून पण काढून. ही आपली पहिली या वेलीची. आता ती हळूहळू बहरत जाईल. हे बघा फुलं येतात ना. मोठ्यानं झाल्यात ना अजून. तर मुगाच्या शेंगा काढायच्यात त्या काढायला पाहिजे. सुकल्यात का बाधी. काढ काढ. हे बघा हे असंच झाड रुजलेलं मुगाचं असतं ना ते आपण पाणी जातं बेसिनचं आणि ते कडधान्य वगैरे कधी बघा एखादं राहिलं का काढ त्या सगळ्या त्या सोलून आपलं टाकतात. तिला बघा अशा कवळ्या पण आहेत. त्या कोवळ्या पण चालतील ना भाजीमध्ये टाकू शकतो आपण. दाणे घ्यायचे सोलून. इथे काट्या लावायला पाहिजे अजून 1 2 ना. छोटी आहेत. आपण कधी परवा दिवशी काढले ना पडवळ. काढ मग ती मग तयारच झाले परत जून होते मग. पडवळ बघा तयार झाला एक. काढून ठेव. 2 दिवसापूर्वी काढलं होतं ना आपण. त्याला तोडायची गरज नाही. मागच्या बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला. हा तयार झाला आहे. हा एवढा भरपूर आहे म्हणजे होईल आपल्या साईडला एक भाजी. काटलं बघायला पाहिजे. त्याला आधी चवळीच्या शेंगा काढूया पहिला. छोटे आहेत अजून काही. हे काठ हे तयार झालं शिराळ्या. आता शिराळी ना भरपूर धरले त्या बारीक बारीक आहेत धरले छानपैकी झाले. आता शेंगा काढूया पहिला. शेंगा ह्या काही त्या आतल्या साईडला गिलकी ना. हा काढ काढ. दवाचं पाणी किती पडतं ना. हा तिला जमिनीवर ठेवा मग नंतरला उचलता येतील. तो आतल्या साईडच्या काढ शेंगा. मी इथे बाहेरच्या काढते. तिथे ठेव खाली जमिनीवर ठेव.
ते ठेव ना काढून, परत मला तिकडे फिरून यावं लागेल. इकडचं रान काढायला पाहिजे, पण ते मरायला लागून त्यांना 15 दिवस तरी जातील. हा, हे इकडचं रान म्हटलं, मला नाही वाटत एवढंच मरेल असं. आपणच काढून टाकायला पाहिजे होतं, बरं झालं असतं. ते वेली तिकडे तिकडे पसरत चालल्यात. हा, कुठल्या साईडला आहे? आतल्या साईडला असेल. नाही, रान म्हटलं इकडचं, ते वेल तिकडे तिकडे चालले गवतावरती वाढत वाढत. ते ना, हा चांगलं झाड झालंय, बियाणं होईल. हा, घेतलं, आणली तिकडची सगळी भाजी. बघितलं ना सगळं व्यवस्थित. कारली बारीक आहेत अजून, धरलेत पण खूप छोटी आहेत. मिरच्याकडे येतात थोड्याशा, काढून टाकायची. एवढी छोटी झाली की माकडं येतील, खातात त्याची खाल्ल्यात. हो, मग माकडांची दहशत म्हणून तर इकडे 2-3 दिवसांनी आम्ही लगेच काढतो, ठेवत नाही पहिल्यासारखं. आता काटला बघूया. मिरच्या दे, मिरच्या 4-5, जास्त नको, 4-5 हव्यात तळण्यापुरत्या. 2 आहेत ना, अजून 5-6 बस. तर सगळ्या सुकवायच्यात झाडावरतीच, आपल्या मसाल्यासाठी, मच्छीसाठी उपयोगी पडेल. मोठ्या मोठ्या काढ, मोठ्या मोठ्या असल्या. आता मोठ्या मोठ्या कुठे शोधू तुला? जाऊ दे, मग बारीक बारीक काढ. चल, जाड झालेला बघत. जरा जाडसर झाली. त्या पुढच्या साईडला, तेव्हा तिकडे आहेत. पुढे, त्या पुढच्या साईडला आहेत. ह्या पुढे पुढे ह्या लाईनीमध्ये एकदम लास्टला शेवटी. चला, पाणी टाकायचं बाकी आहे झाडांना. वालीची शेंगा मस्त निघाल्या तर. आता ही एवढीशी दिसते भाजी वालीच्या शेंगांची, पण कापली ना का एवढी भरपूर होते. हे बघा, त्यात कांदा टॅमॅटो टाकला का एकदम मस्त चवीला, पण एकदम भारी लागते ही भाजी. नुसती मीठ मसाला टाकून केलं ना, राई जिरा टाकून, तरी पण छान लागते. आता परत धरणार आहे, पुरले परत वेल तिकडे, पण सगळीकडे पुरलेली आहे. लहान नको, तयार झालं नको काढू, परत सुकतील ना मग त्या झाडावरतीच. मीडियम साईजच्या बस झालं, 4-5, जास्त नको. आणि 2 आहेत. वांगी धरलेत ना, वांगी पण बघा आपले धरलेत. आता फुलं वगैरे बघा आलेत. आता आली का ही एक भाजी आपल्या ॲड होईल भाजीमध्ये. नवीन फॅमिली मेंबर आहे आपला हा भाजीमधला. काटलं काय ते? हा, काटलं बारीक बारीकच काढूया. हे आता मधलं इकडचं साफ करायचं आज, कारण खूप वाढलंय ते. काटल्याची वेल आहे ना, पण ते माहिती पडत नाही काटलं. आज हे मिशन इकडचं आहे साफ करायचं. हे बघ, हे काटलं तयार झालं. काय काय छोट्या छोट्याची भाजी मस्त लागते. कसली झाले ही, बापरे, नुसती वाढतच चालले तर जीवामृतमुळे. हिला जर आपण पाणी बिणी दिलं तर ही जाणार नाही ना. नाही, आपले बऱ्याच आहे ना कमेंट येतात. मी तुम्हाला लक्षात आलं माझ्या म्हणून सांगते की म्हणजे 2-3 कमेंट मला होत्या की ताई तुम्ही काटल्याची वेल कशी लावली. तर ही की नाही आपोआप रुजलेली वेल आहे. बघ इथे समोर तर दिसतंय. रानभाजी असते ना, म्हणजे आपोआप रुजते ती आणि मग येतात ते काटलं धरतात. पण आता आम्ही कसं व्यवस्थित त्याला पाणी वगैरे आता घालतो म्हणून ती आहे अजून जिवंत. नाहीतर इतर ठिकाणी तुम्ही बघितलं ना, आता हां पाऊस गेल्यानंतर मरून जाते. आता हे आम्ही पाणी वगैरे कंटिन्यू घालतो म्हणून मग आहे ती जिवंत आणि चांगली भरपूर धरते. आता चांगली झाले, दिसलं ना. हा खूप लहान आहे.
दिसतोय तुला? ते रान आहे ना वाढलेलं, ते काढायला पाहिजे आज. किती अशा आतल्यात पिकून पण जातात कधी कधी ना. आम्ही म्हटलं बियाणं पडलेलं पण चांगलं असतं. ह्या तुळशी तर बघा वाढतच चाललं, ते आपण आपोआप रुजलेलं आहे. त्या तुळशी आम्ही ह्यांना काही नाही केलेलं आहे, पाणी फक्त घालतो आम्ही आठवणीने. आणि तुळस काय ते आपोआप रुजत जातात. बियाणं पडलं का माहिती आहे ना तुम्हाला, माती पण आपली चांगली असते, रुजते. आणि इकडची भेंडी काल काढली होती मी, भरपूर भेंडी, म्हणजे जवळजवळ 1/2 किलोच्या आसपास भेंडी निघाली. कारण ती तयार झाली होती, त्याला ठेवून का उपयोग नाही, मग काढली मग. आणि भाजी पण करून दिली बघा, कुणालच्या माझ्या आवडीची भाजी आहे ती. पालेभाजी काढायची, पालेभाजी संध्याकाळसाठी. संध्याकाळी काढूया. भोपळ्याच्या पानांची भाजी झाली असती ना. हे बघ, 1 2 3 4 5 भाज्या, 1 2 काय काय 5 झाल्या. कंटोळा आणि पडवळ आहे ना अजून आहेत आपली. मला वाटतं 2 दिवसामध्ये पडवळ परत तयार होतील. 2 दिवसापूर्वी आपण काढले ना पडवळ. हा ती म्हणजे होईल त्या जोडला. या आठवड्याची भाजी निघाले, भरपूर झाले. 5 भाज्या आहेत ना, वालाच्या शेंगा, पडवळ, शिराळ, कंटोला आणि गिलकी. गिलकी. हा 1 2 3 4 5 भाज्या निघाल्या. बस जरा पाव किलो आहेत, पाव किलो आहेत. मिरच्या तळायला होतील तुम्हाला. जास्त आहे, 1/2 किलोच्या वर. मध्ये 2 दिवसापूर्वी पण काढल्या होत्या पडवळ वगैरे. पडवळ आता निघतील, त्या थोड्या छोट्या आहेत ना, 2 दिवसात मोठ्या होतील त्या. तर झाडांना पाणी घालूया. आता ऊन कमी आहे तर घालूया पाणी. बघ चला, त्याला मग ऊन चालू झालं ना का होत नाही. टोमॅटो पण आपले भरपूर लागले तर टोमॅटो छान पिकले नाहीत, कच्चे आहेत अजून. टोमॅटो मस्त मोठे आहेत. ते आपण छोटे काढलेले ना मागे, ते खराब झाले त्याच्यामुळे. म्हणजे खराब म्हणजे ते पिकलेच नाही. नाही, ते आपण भीतीने काढले ना. हा, हे आता मस्त मोठे झाले. तर ते आपण भाजी, कच्च्या टोमॅटोची भाजी करून आम्ही खाल्ली होती, मस्त खाल्ली होती भाजी ती पण. चला आता पाणी घालूया. चलो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळनंतर डायरेक्ट संध्याकाळी मी तुम्हाला भेटते. थोडीशी तब्येत माझी ना आज डाऊन आहे, त्याच्यामुळे आराम केला बराच वेळ. आणि कुणालचे बाबा आणि कुणाल आता गेलेत वरती तुळशी साफसफाई करायला. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, कोणतरी आलं नाही, कोण नाही. बाहेर तर सगळं साफ केलं आणि आज तुळस वृंदावन ते साफ करायचं होतं. ते दोघं आता साफ करून येतील. आणि आता कुणालच्या बाबांना जायचं आहे तरळ्यामध्ये, सामान वगैरे पण आणायचं बाकी आहे, ते जातील आता थोड्या वेळाने. आणि वातावरण बघा, तुळशीचं लग्न म्हटलं का पाऊस पाहिजेच, आणि तसंच वातावरण झालं, एकदम पावसासारखं वातावरण झालं. हे बघा, हे तुम्ही बघा, म्हणजे जवळजवळ 1.5 तास झाला असा अंधार करून ठेवलेला आहे, पण पडणार असं वाटते पाऊस. तर गेल्या वर्षी तुळशीचं लग्न होतं ना, तेव्हा पाऊस भरपूर चालू होता. कारण त्यावेळेला नुकतंच आम्ही गावी शिफ्ट झालो होतो. मला वाटतं 15 दिवसाचं काहीतरी अंतर गेलं असेल आणि तुळशीचं लग्न होतं. त्याच्यामुळे आम्हाला असा अंदाज होता की तुळशीचं लग्न म्हटलं का पाऊस पाहिजेच, म्हणजे हजेरी असतेच पावसाची. त्याच्यामुळे जी पुढे बघा आपल्या पुढच्या दारामध्ये ताडपत्री आहे ना लावलेली, ते आम्ही काढली नाही. म्हणजे काही सांगू शकत नाही पावसाचं पडणार, आणि तसंच वातावरण झालं आहे. आणि बारीक बारीक पाऊस पडायचं सुरू झालेलं आहे. आले आले, हे बघा, केलं ना. कुणाला पुढे आला मग अशी काकाने आवाज दिला, थांबा लागतो. त्यांना विचारलं, काकूला बोलवला, काकूला बोलून चाय बनवायला लावली. कशाला त्यांनी तब्येत बरी नाही, उगाच त्रास. काकांचा स्वभाव तुला माहित आहे. मला काही करायला नाही आहे आता, काय ते तुम्ही समजून जा. आपल्या बायकांचं जे दर महिन्याचं बघा असतं तसंच आहे.
त्याच्यामुळे. आणि आमच्याकडे असं पण बायका नाही करत, सगळं पुरुषच करतात. त्याच्यामुळेच काल म्हणजे थोडासा अंदाज होता, त्यामुळे काल मी यांच्याबरोबर गेली आणि सगळं साफसफाई वगैरे करून आली. म्हटलं तेवढं बरं पडेल. सगळं साफ केलं नीट. आता इथे आपल्या ह्या घरात करायचं आहे, पण म्हटलं इतक्यात नको, आधी सगळं आपलं व्यवस्थित होऊ दे, घर वगैरे सगळं नीट होऊ दे, पडवी वगैरे सगळं होऊ दे, नंतरला मग बघू. मग सगळं सावकाश म्हटलं होईल, करूया हळूहळू, सगळं जसं जमेल तसं मग करायचं. मग बघू आता कसं जमतंय ते. किती वाजता सगळं आहे? रात्री उशिरा असतं ना? 8-9 वाजता चालू. हां, रात्री उशिरा जेवण बिवून झाल्यानंतर सगळं असतं इथे गावी. आरामात सगळं करतात. अगदी रात्रीचे 12 पण वाजतात. 12-12, 1-1 वाजता सगळं होतं आरामात सगळं झाल्यावरती. त्याच्यामुळे एवढी काही घाई नाही, सगळं निवांत आहे. पाऊस पडेल वाटतं ना, वातावरण पण कसं झालंय. भात आता उठला की घाई पटापट भात केला. हां, मग आता काय बारीक बारीक पडतोय पाऊस. भात कापणी चालू आहे ना, अजून काही पूर्ण नाही झालेली आहे. राजाच्या घरात सगळं कापून ठेवलं होतं ना. हां, पसरा ठेवतोय. फुकट घातलेलं ना सगळं. हां. खालून पासून वरपर्यंत नेलं धनाधन. मग ते एवढं आता मेहनत केलेली आहे, भिजला की झालं, पडेल. सर्वच कामाला लागले. शैल्या, रिया. ठेवते मी. आत्ताच जरा बाहेर आली, बसते ना जरा. आता मी कपडे वगैरे धुतले. माझी खूप तब्येतच खराब आहे, खूप मला त्रास होतो ह्या दिवसांमध्ये. आणि मग कपडे धुतले, लादीवर पुसली आणि आत्ता सगळं मी केलं. 1-2-3 झाडं पण लावले. तर मी आता ते काम केलं. कुणालचे बाबा नव्हते ना, ते बिया काढल्या आणि मी लावल्यात. केलं तिथे. ते मला ओरडत बसत, काय सारखे करत बसते. आणि आपली ती चहाची पात ना, ती बघा तिकडे त्या साईडला बघा, ती ना थोडीशी सुकली होती. म्हणजे 5 1 2 3 4 5 आपल्याला चहाच्या रोपं आहे. म्हणजे 2 चांगल्या अशा मस्त भरगच्च झालेल्या आहेत आणि 2-3 आहेत ना त्या छोट्या आहेत. आणि जी मोठी झाली होती ना, ते सुकल्यासारखी झाली होती. कुणालच्या बाबाने मागे कटिंग केली ना, ती साफ सुकून गेली बघा. तर मी आता ती पूर्ण खणली, मी त्यातली ती काढली आणि त्याचं 3 म्हणजे थोडीशी जिवंत होती ती. ते मुळं मी पूर्ण असं मुळासकट काढलं त्याच्यामधनं. ते वेगळं वेगळं केलं, जे जिवंत होतं ना ते. आणि मग ते असं वेगळं वेगळं करून मी आता म्हणजे घेतलं आहे. म्हणजे हे जमिनीमध्ये चांगलं असं व्यवस्थित लावलेलं आहे. आता बघूया, म्हणजे जगेल ती. पाण्याच्या जागेवरच लावले, कारण चहाच्या पातीला पाणी भरपूर लागतं. त्याच्यामुळे आता तसं व्यवस्थित करून ते केलं मी. आता हे नव्हते ना, त्यात सगळं मी आता काम हे करून घेतलं. पडेल. हां, का आलं नाही, ते घालून टाक ना, ते ठेवलेलं ते बालदीवर घाल ना. नको तिथे नको, ह्या पेरूला चिकूला वगैरे घाल. मग वरच्या झाडानं घाल, आंब्याला सगळं. मग त्या ह्या नारळामध्ये टाक ना, तरी पण चालेल. मी आता अर्धा करून घाल ना पटकन. मिरचीला घातलेलं, वांगी मिरचीला, मिरची वांगीला टाकलेलं मी. आता इथे टाकलं भरपूर ह्या साईडला. सकाळी इथे टाकलं होतं, पुढच्या साईडला बघ फुला बिलांना. हां, मग ते टाक ना, ते जास्वंदीला नेऊन टाक. मग टाकून दे, पावसाच्या ह्याच्यावर राहायला नको. पाऊस काय थोडं धोधो पडणार आहे. चला आता बघूया, आता काय जे काही थोडंफार असेल ना मी शेअर करीन. मी तर नाही वरती जाऊ शकत, पण कुणाला आणि हे जातील ना, मग आमच्याकडे कसं तुळशीचं लग्न लागतं ना, तुम्हाला थोडं दाखवेन मी शूटिंग करून. पण अंधार असेल तर जरा गडबड होईल, पण प्रयत्न करायला सांगेन मी. कुणाला सांगेन ना, कुणाला करतो व्यवस्थित सगळं. हे बघा, हे सगळे आता नारळ, फुलं, कुरमुरे आणि काय पोहे एवढंच लागतं ना. अगरबत्ती सगळं आहे, धूप हे पूजेचं सामान बाकी. फुलं सगळं भरून ठेव, त्यातच ठेव. आता काय करू नको, काढू नको बाहेर. आणि ही बघा, ही ऊसाची कांडी, हे असं सगळं लागतं तुळशीच्या लग्नाला. केवढूसा ऊस आहे बघ ना. 10 रुपये ती कांड्या. नाही ना, ती कांडी केवढीशी तयार पण झालेली आहे ना ती. हळद पिंजर सगळं काढलंस ना कुणाल? एक साईडला करून ठेव. सर हा, तांदूळ घ्यायला लागतील ना. हां बघ, कुणालाच्या लक्षात आहे ना. ठेवतील दादा, का तांदूळ घेता, डब्यातले घेता काढून जा. हां, सगळं घेतलं का? मातीच वगैरे भरली सर्व त्याच्यात आहे केले सर्व. हां, चला जावा. कुणाल बघा तयार होते, निघाले. आता वाजलेत बघा किती. जेवण घेऊन सगळं निघाले. तर 9:15 वाजले. तर रात्रीचे किती वाजतील? 12 का 1 वाजले घरी यायला. हे बघा 9:15 झालेत. फोकस, कॅमेरा फोकस. फोन घेऊन जा. मी आता एकटी आहे घरामध्ये. लवकर या.
बघितलं आता पोरगा मला घाबरवते बघ. बघ मला काय बोलतो, लाईट गेल्यावर तू एकटी कशी राहणार. काय ते हा गावी कसं उशिराच करतात ना. काल एवढं हौशीने साफसफाई केलं पण काय शेवटी झालं. जाऊ दे, काय करणार आपण. मोबाईल घेतलाच ना. जा टकलू. हा बेडूक बघ, एवढूसा बेडूक बघ कसं उडी मारतोय. फटाके वाजायला फटाके. चला दरवाजा बंद, लॉक करायचं आणि आता गप घरात राहायचं एकटीने. आणि खूप छान प्रकारे बघा आमच्या घरातलं तुळशीचं लग्न पार पडलं. पोहे आणि कुरमुरे तुम्हाला बघा दाखवलं ना, ते प्रसाद म्हणून वाटलं जातं. कारण गेल्या वर्षी हे मी सर्व पाहिलं होतं, पहिल्यांदाच पाहिलेलं. पण खूप मजा असते तुळशीच्या लग्नाची गावाला. आता आमच्या इथे माणसं कमी आहेत म्हणून थोडंसं जरा वाटतं की कमी होतं. आणि ह्यांना घरी यायला की नाही रात्रीचे 11:45-12 वाजले. तर व्हिडिओ की नाही आजचा आता मी इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर लाईक शेअर आणि नवीन कुणाचं सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.